नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत मगे आंबट खर्च पळूया। मगे आंबट खर्च कामकाजाई अर्ध चमचो उडदा डाळ, अर्ध चमचो चण्या डाळ, थोडीशी मेथी, 1 चमचो कोथिंबीर, 1 लहान चमचे जिरे, फळणे पालो, 1 लहान चमचो हळदी पिठो, थोडीशी आमसण, 1 हरवी मिरसांग, 1 चमचो खोबरेल तेल, थोडेशे सासव, रुचीक जाय तितली गोड, 1 वाटी सोय, 7-8 तांबडी मिरसांग, 1 मीडियम साइज मग्गे आणि रुचीक मीठ। सगळ्यात पहिली मग्गे बरेकन धुवून साल काढण्याशी ताजे होडहोड तुकडे कापून घेऊ का। त्यानंतर हे कुकरा भितर शिजवून घेऊ का। शिजेतना तातूंत थोडीशी मीठ आणि 1 कप उदक घालका। शिजेतना गॅसा फ्लेम हाय दवरका आणि कुकराची 1 सीटी येवच्या दिवका। त्यानंतर ताजो मसाला वाटून घेऊया। 1 कायली भितर थोडेशे तेल हुनकन घेवका। तातू भितर कोथिंबीर, सुकी मिरसांग, जिरे, मेथी, उडदा डाळ, चण्या डाळ, 4-5 फळणे पाले पाना आणि 1 हरवी मिरसांग घालका। आणि हे सगळे सामान चण्या डाळ आणि उडदा डाळ जर अशी तांबडी जातपर्यंत भाजून घेऊ का। भाजून झाल की या सगळे सामानात थोडी वेळ निवच्या सोडका। मिक्सरात सोय घालका, भाजील सगळे सामान घालका, आमसण घालका, हळदी पीठ घालका आणि अर्ध पेल उदक घाल गंध मसाला वाटून घेऊ का। वाटील मसालो शिजवून दवरेल मग्यात घालका। त्यानंतर तातूंत रुचीक जाय तितली गोड घालका, मीठ घालका आणि सगळे बरेकन मिक्स करून घेवका। मग्गी शिजयतन बी मीठ घाली उरता म्हण दुसरे पटी मीठ घालताना पळोवन घालका। हाका एक गजगज काढ गॅस बंद करका आणि लास्ट फण्णा तयारी करया। फण्णे घालच्याक फण्णा आयदनात उरिल्ली खोबरेल तेल घालका। तेल होऊन जाल की सासव घालका। सासव पुटपुटच्या लागले की फण्णे पाल घालका। हे मग्गे आमटात घालका आणि ताबडतोब ताजी धाकणे 10 मिनिट पर तशीच बंद करून दवरका। 10 मिनिटानंतर सगळे बरेकन मिक्स करून घेवका। ह्या डिशाक खूप नाव असत। थोडीकडे हाका मग्गे आंबट, मोग्या रोस ना जाल्यार कोदल म्हण बी सांगतात। तुम्ही ही रेसिपी घरात ट्राय करा। कशी लागली म्हणून कमेंट करून कळया। आमगेल रेसिपी आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेली टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।